डॉमिनेटर सूरत या टीम बरोबर खेळेल. आक्रमण लगावलाय टोला, कवलजीत लांब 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 वर पाठवला चेंडू, सिक्सर आणि धावसंख्या पुढे जाताना पाहिला मिळते. आक्रमण केलं गेलं, मोठा फटका खेळला, लक्ष जरूर मोठा आहे परंतु प्रयत्न सुरू ठेवणं गरजेचं आहे आणि कवलजीत यांच्याकडून तो प्रयत्न झालाय. लडकेबाज बॅटिंग करतात कवलजीत आणि या सहा धावांनी धावसंख्या 18 वर जाते. कपिला गती परिवर्तन केलं गेलं, व्हेरिएशन केलं गेलं आणि कमी गतीने टाकला चेंडू, काही ओळखू शकले नाही. जरी मोठा फटका आला असेल तर गोलंदाजाने देखील एक ठेवणीतला चेंडू बाहेर काढला जरी, आणि हे करावं लागतं. समोरचा जर चांगली आपल्यापेक्षा चांगली कामगिरी करत असेल तर त्याला थांबवायचं असेल तर तुम्हालाही काहीतरी वेगळं काहीतरी स्पेशल आणावंच लागेल आणि तेच या ठिकाणी केलं गेलं. आणखीन एक फटका समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न जरूर होतोय. धाव घेतली गेली, चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी शुभम पाटील आणि धनराजे त्यात गोलंदाजी करण्यासाठी. आक्रमण लांबच लांबवर पाठवलं या बॉलला, अगदी बेसबॉल हिट म्हणतात ना त्या पद्धतीचा फटका, खूप लांबवर गेला सीमारेषेच्या पलीकडे सहा धावांसाठी. सहजासहजी मॅच सोडायची नाही, लक्ष जरी मोठं असेल प्रयत्न करूयात आणि तेच प्रयत्नाला सुरुवात झाली आहे. धनराज यांचं स्वागत षटकाराने केलंय, अगदी लांबवर पाठवलं या बॉलला आणि अजूनही जर पाहिलं तर 11 चेंडू बाकी आहेत आणि या मॅचला जिंकण्यासाठी 41 धावांची आवश्यकता. काही वेळेला एक वेगळ्याच धाटणीचा फटका खेळला परंतु रिझल्ट आहे 6-6-6-6 षटकार. वा कवलजीत वा. इथे टार्गेट किती आहे, मॅच आपल्यापासून दूर आहे याची तमा न करता मला परफॉर्मन्स करायचा आहे हेच या ठिकाणी, आणि प्रयत्न करत राहिलं तर विजय देखील तुम्हाला मिळू शकतो आणि ते प्रयत्न करावे लागतील. ते प्रयत्न सुरू आहेत, बॅक टू बॅक दोन षटकार आले आणि धावसंख्या कवलजीत. आणखीन एक आक्रमण, वा मॅच खुली करण्याचा प्रयत्न. मॅच मध्ये प्रवेश होताना पाहिला मिळतोय तो म्हणजे स्वर्गीय मंगेश इलेव्हन वाकळण संघाचा, परंतु त्या ठिकाणी प्रतिस्पर्धी संघ देखील तेवढाच बलवान आहे. परिधी इलेव्हन उसरगर जे एस डोंबिवली, कमबॅक करावा लागेल धनराजला देखील. पहिल्या तीन बॉलवर तीन षटकार मारत असताना काम केलंय. यावेळेला फुलवर डब्याचा बॉल होता, त्याला समोर खेळलाय, एक धाव तिकडे घेतली गेली, दुसऱ्या डब्याचा प्रयत्न होईल. चेंडूची फेकी केली गेली, फेकी जरूर सुंदर होती परंतु गॅदर होऊ शकला नाही, कमबॅक धनराज यांनी देखील केलंय. आणखीन एक आक्रमण, आणखीन एक टोला जो लगावला सीमारेषेच्या पार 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 षटकार. पहा कवलजीत काय बॅटिंग करतायत, कदाचित आपल्या आयुष्यातील एक अनमोल पारी या ठिकाणी खेळतायत, कदाचित इतिहासाच्या दिशेने वाटचाल करतायत, परंतु समोरचा संघ देखील तेवढंच बलाढ्य आहे तेही कप्पे करण्याची क्षमता ठेवतायत, परंतु कवलजीत कवलजीत आणि कवलजीत नावाचा टक्का या मॅच वर पाहायला मिळतोय. पाच महत्वाचं या वेळेला फटका फसलाय बॉल हवेत, एक धाव तर घेतले जाते, पाहूया विशाल कॅच मात्र हातातून निसटते, दुसरी धाव देखील घेतली जाते, दोन धावा पाच बॉल. वेगळा चेंडू होता, त्याला समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न होतोय, तिकडे गवता थोडासा चेंडू कमी गतीने आला, चेंडू पकडला, चेंडू फेकला परंतु तोपर्यंत दोन धावा. परिधी लिहून उसरगर, या वेळेला कोलवा टप्प्याचा बॉल, एक वेगळ्या धाटणीचा फटका खेळण्याचा प्रयत्न, तिकडे बॉल थोडासा बाजूला गेला आणि दुसरी धाव देखील घेतली गेलीये. कवलजीत एका बाजूने झुंजचे दोन चेंडू, या पहिला फटका पुलचा, एक धाव तिकडे घेतली गेली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय का पाहायचंय, हो तो प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय, हातातून बॉल निसटला आणि आता एक